नमस्कार, मैं सलोनी नांदे और आप देख रहे हैं केसरी उजाला न्यूज। महाराष्ट्र सरकार ने कुछ दिन पहले ही बजट पेश किया जिसमें शिक्षा और स्वास्थ्य पर ध्यान नहीं देने का आरोप कांग्रेस नेता नाना पटोले ने लगाया है। उन्होंने कहा कि सरकार सबसे अहम मुद्दे को टालते हुए नजर आ रही है, वो शिक्षा और स्वास्थ्य पर बिल्कुल भी ध्यान नहीं दे रही, जिस कारण कुछ दिन पहले जिला परिषद स्कूल में एक बच्चे की करंट लगने से मौत हो गई थी और अभी बजट में शिक्षा और स्वास्थ्य के लिए कुछ भी प्रावधान नहीं है, ऐसा उनका कहना है। केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आपण पाहतोय की केंद्र सरकारने पुष्कळशा खाणी ह्या प्रायव्हेट करून टाकल्या आणि त्या प्रायव्हेट केल्यामुळे आणि त्याही मोठ्या मोठ्या कंपन्यांना दिलेल्या आहेत। त्याच्यातला सगळ्यात मोठा हिस्सेदार आहे अदानी आणि त्याच्यामुळे या प्रायव्हेट व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात पावर म्हणजे इलेक्ट्रिक पॉवरला जाणारा कोळसा असेल, त्याच्यामध्ये मिक्सिंग असेल, त्याच्यामुळे आपण पाहतोय की महाराष्ट्रासहित अनेक राज्यामध्ये या भेसळ कोळशामुळे इलेक्ट्रिक महाग होतं आणि त्याला ग्राहकाला परिणाम भोगावा लागतो। राज्यातलं सरकार 2 दिवसापासून विधानसभेत सांगतंय की आता पुढच्या काळात आम्ही फ्री विद्युत देणार महाराष्ट्रात। आता हे फ्री विद्युत आता समजेल आता आपल्याला 1-2 दिवसामध्ये की लोक आता हे अधिवेशन संपल्यानंतर विद्युत फ्री मिळत आहे की पैसे जास्त मोजून देता येत आहे, हे सगळे प्रश्न आहेत। ते भविष्यातलं सांगतात आहे की आम्ही मग देऊ, अरे तुम्ही राहणार नाही ना। महाविकास आघाडीनी आपले आमचे त्यावेळचे ऊर्जामंत्री डॉक्टर नितीन राऊत यांनी जेव्हा सौर ऊर्जाच्या प्रकल्पाच्या बाबतची भूमिका कॅबिनेटमध्ये मांडली तर याच अजित पवारांनी त्यावेळेस कडाडून विरोध केला, कारण त्यावेळेस हे अर्थमंत्री होते आणि काल ते अजित पवार तेच सांगत होते की आम्ही फ्री देणार आहोत सौर ऊर्जेच्या माध्यमातून। त्याला काही एका दिवशी नाही होणार ना, त्याला काळ लागणार आहे। पण जे काही आता निवडणुका जिंकण्यासाठी खोट्या आश्वासन खोट्या थापा मारण्याचं काम जे सरकार करते आहे त्या विधानसभेतून करतात आहेत, लोकांच्या या लोकशाहीच्या पवित्र मंदिरातून ते खोटं बोलतात आहेत ते आपण पाहतोय। त्यामुळे जनता याच्यामधला योग्य निर्णय करणार आहे आणि त्यांची फ्रीवाली जी विद्युत वगैरे व्यवस्था आहे ती लोक आता समजतील त्याला की खरंच देत आहेत का नाही आणि 24 तास देणार आहेत, त्यामुळे अजून ते सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे येणार आहेत, तर लोक त्याचा निर्णय घेतील।